ट्विटवरून भरपूरच राजकारण रंगायला लागलेलं आहे आणि याच्यानंतर बातमी आहे छोट्या तीरा कामतबद्दलची. तीरा कामत या 5 महिन्यांच्या बाळाला औषधांसाठी जो खर्च लागतो त्यावरून बरीच चर्चा सुरू होती. लोकनिधीतून तो खर्च तर जमला होता पण विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्या तात्काळ पाठपुराव्यामुळे हा बाकीचा जो खर्च होता तो माफ झालाय. तीराच्या औषधोपचारासाठी लागणाऱ्या 16 कोटी रुपयांवर आणखी 6 कोटी कर भरावा लागणार होता. त्यामुळे तीराचे आई वडील आर्थिक अडचणीत आले होते आणि याच संदर्भात फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, अर्थमंत्री निर्मला सीतारामन, आरोग्यमंत्री हर्षवर्धन यांना पत्र लिहिलं होतं आणि त्याविषयी पाठपुरावा केला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यालयानं मग जातीनं लक्ष घालून तातडीनं या प्रकरणात करमाफी देत तीराच्या आई वडिलांना मोठा दिलासा मिळाला. यानंतर पुढची बातमी बघूयात. लॉकडाऊन झाल्यानंतर अनलॉक झालं आणि त्यानंतर मालेगावमधला यंत्रमाग उद्योग सावरत असताना आता मात्र या उद्योगावर पुन्हा मंदीचं सावट आलंय. तयार कपड्याला उठाव नसल्यामुळे सुमारे 2 लाखांपेक्षा जास्त यंत्रमाग कारखाने 1 आठवडा बंद ठेवण्याचा निर्णय कारखानदारांनी घेतलाय आणि या बंदचा सगळ्यात मोठा फटका कारखान्यात काम करणाऱ्या लाखो कामगारांना बसणार आहे. मालेगावमध्ये रोज सुमारे 1.5 कोटी मीटर कापड तयार केलं जातं, मात्र तयार करण्यात आलेल्या या कापडाला उठाव नाही. शिवाय सुताचे भावही वाढलेत, त्यामुळे 1 आठवडा कारखाने बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं कारखानदारांनी सांगितलंय. कपड्याचे दर खूप कमी आहे आणि सूत खूप महाग असल्यामुळे सूत जे नुकसान लागते त्या नुकसानामुळे 2 महिन्यापासून जे नुकसान लागते त्याच्यामुळे सर्व कारखानदारांनी जे बंद भाग आहेत ज्यांना इंडस्ट्रियल असोसिएशनने पण सहभाग घेतला आहे जे नुकसान कमी त्याच्यासाठी बंद 7 दिवसाचा पुकार घेतला. ऊपर से अभी हालात ऐसे है कि बीमारी भी चल रही और ये बंद कर देते सीटों को. ये चाहिए कि यार बंद होता है तो मजदूरों का भी ध्यान रखते हुए उन्हें भी कम से कम 1000-1500 रुपये देना चाहिए ताकि मजदूर लोग भी उनके साथ रहें. लेकिन ये लोग ऐसा कुछ करते नहीं. बुनकर यूनियन की तरफ से मीटिंग होती है, फैसला ले लेते हैं और करते हैं. हम लोग भी अभी मीटिंग लेने वाले हैं और जुमा के दिन अगर इन्होंने हमको नोटिस दिया तो ठीक है, नहीं देते तो हम कलेक्टर साहब को मेमोरेंडम देंगे.